मोलाचं सहकार्य लागलंय। त्यानंतर ही जागा उपलब्ध करून दिली चव्हाण असतील, गुरव किंवा माने, मोरे किंवा शेंडे यांनी देखील हे मोलाचं, काळोखे यांनी देखील हे मोलाचं सहकार्य केलं। त्यानंतर बाजूच्या जागेमध्ये गाडी जाण्यासाठी जागा नव्हती, परंतु जोशी कुटुंब यांनी देखील जागा उपलब्ध करून दिली आणि ही स्पर्धा आता पूर्ण कार्यरत होत असताना, पूर्ण संपन्न होताना दिसते। या सर्वांच्या सहकार्यामुळे नक्कीच आपण या मोठ्या स्पर्धेपर्यंत पोहोचलोय। कारण मित्रांनो, या स्पर्धेचा विचार केला तर आपण ठावरेवाडी मैदानाच्या इथून सुरुवात केली होती, परंतु मित्रांनो खरं सांगायचं झालं तर आज या मैदानावरती माझं मन भरलंय। कारण 13 वर्षाचा असल्यापासून नक्की टुर्नामेंट भरवतोय, पण होम ग्राउंड वरती जीपीएल व्हावी अशी इच्छा होती, परंतु या वर्षी पूर्ण केली ती। कारण चंडिका मित्रमंडळचं होम ग्राउंड आहे, या मैदानापासून आम्ही सुरुवात केली या मंडळाला आणि तिथे पुन्हा एकदा जीपीएल घेऊन आलोय। नक्कीच तुमच्यासाठी पुन्हा एकदा या स्पर्धेचं आयोजन केलंय आणि यापुढेही जोपर्यंत ताकद असेल तोपर्यंत नक्कीच करू, मंडळाची आशा असेल। तसेच हे मैदान लेवल करत असताना जेसीबी साठी सहकार्य केलंय संतोषजी काळे यांनी देखील आणि मुन्ना ईश्वरे यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील। तसेच विद्युत रोषणाई तुमच्यापर्यंत पोहोचवली गेले जे सचिनजी सांडीम यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील। तसेच डेकोरेशनचे गेट जे बनवले गेलेत ते आमचे मित्र कार्तिक घाणेकर तसेच प्रथमेश भुते यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील। आणि तसेच तुमच्यापर्यंत लाईव्ह पोहोचवले जाते ते आमचे मित्र सौरभ दादा मयेकर आणि पूर्ण टीम यांचे देखील आभार असतील। तसेच तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचवला जातोय, साऊंड सिस्टीम असेल किंवा ही विद्युत रोषणाई असेल, आमचे मित्र मंडळाचेच कार्यकर्ते तुषारजी माने आणि प्रथमेश कावणकर यांच्यापासून पोहोचवलं जातोय। तुमचं देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून। थोड्याच वेळामध्ये आपण सत्काराचा कार्यक्रम पार पाडतोय। गणपतपुळे प्रीमियर लीग सर्वांचे सन्मान झाले। माझा मित्र आणि माझा लाडका सहकारी, मी माझ्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्याचे ठिकाणी वरिष्ठ सर्व सहकारी रुपेशदा असतील, अभिलाष असतील, सर्व सहकारी असतील, आमच्या सर्वांचे गुरुवर्य दरवतकर सर असतील, माझा मित्र योगेश आणि योगेशचे सहकारी असतील, आपण सर्वांनी मिळून आणि योगेशदा सुर्वे आपल्या सर्वांसाठी आज जरा जोरदार टाळ्या देत योगेशदासाठी मी विनंती करतो की हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला म्हणून जरा पिंटूसाठी जोरदार टाळ्या होऊन देत पिंटूसाठी। आणि मी पिंटूला विनंती करतो, पिंटू आमच्याकडून फुलना फुलाची पाकळी म्हणून मी विनंती करतो योगेश दादा सर, जाधव साहेब, अभिलाष तुम्ही पिंटूला पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहन देऊया। खरोखर एवढ्या ग्रामीण भागात अशा स्पर्धेचं आयोजन करणं हे निव्वळ आणि निव्वळ चंडिका मातेची, गणपती बाप्पाची कृपाशीर्वाद आणि आपल्या सर्वांचं सहकार्य, पण पिंटूचं दृष्टिकोन हा महत्त्वाचा आहे। म्हणून माझ्या लहान भावासाठी पिंटूसाठी, पिंटू तुझ्यासाठी खूप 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 शुभेच्छा। मी सर्वांना विनंती करतो सर्वांनी खाली जायचंय आणि पिंटूसाठी जरा सर्वांनी, कायमच भावनिक क्षण असतो हा आमच्या सर्वांसाठी। यूट्यूब लाईव्ह करायचंय आमच्या भावासाठी, खरोखर आमच्या गणपतीपुळे गावासाठी नव्हे तर रत्नागिरी तालुक्यातील ग्रामीण भागासाठी अभिमानाचा हा असा क्षण आहे ज्याने गेले 2 महिने या संपूर्ण स्पर्धेच्या नियोजनासाठी त्याच्या टीम सकट दिलेत असा आमचा संकेत गावणकर। खरोखर संकेतसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन देत। धन्यवाद संकेत। कारण हे फक्त संकेतच करू शकतो आणि याचे संकेत आम्हाला मिळालेत म्हणून लवकरच संकेत योग्य निर्णय घेईल अशी मी, कारण लहान असू देत थोर असू देत सर्व मुलांना धरून तो हा कार्यक्रम करत असतो। यापुढे देखील असंच सर्व
एकत्र करून हा कार्यक्रम यापुढे पार पडेल अशी मी अपेक्षा करतो. आणि मी संकेतला विनंती करतो, संकेत 2 शब्द तुझ्याकडून आम्हाला अपेक्षित आहेत. योगेश दादा तुम्ही बाजूला थांबायचंय आणि योगेश दादा तुम्ही पण थांबायचंय. संकेत थँक्यू. ओव्हर टू यू. हॅलो चेक. हॅलो. सर्व वाहनधारकांना सूचना असेल, आपली जी वाहनं पार्क केली आहेत ती कृपया येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्रास होतोय. वाहनधारक कमिटीचे मेंबर चला खेळा. रस्त्यावरती जाऊन थोडंसं ट्रॅफिक अडथळा झाला आहे, तिथे जाऊन तो सुरक्षित करा. आणि वाहनधारकांना सूचना असेल, आपली वाहनं पुढे पाचन कोकण एरिया आहे त्या एरियामध्ये आपण पार्क करून घ्या. हॅलो. नक्कीच तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे ही स्पर्धा मी संपन्न करतोय आणि तुमचं सर्वांचं सहकार्य असंच असू दे. अमित दादा, जोपर्यंत तुमचं सर्वांचं सहकार्य आहे तोपर्यंत. कल्पेश दादा, उमेश दादा यायचं आहे ते. जोपर्यंत तुमचं सर्वांचं सहकार्य आहे तोपर्यंत नक्कीच शब्द देईन, असा प्लॅटफॉर्म बनवत राहीन जोपर्यंत तुम्ही सर्व सहकार्य द्याल तोपर्यंत. आणि नक्कीच मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या क्रिकेट प्रेमींसाठी सर्वांना एक पुढच्या वर्षीची घोषणा करतोय. या मैदानावरती आणि या पंचक्रोशीमध्ये गाव मर्यादेमध्ये प्रथमच पुढच्या वर्षीच्या सीझन मध्ये मालिकावीरासाठी ऍक्टिवा किंवा ज्युपिटर मालिकावीरासाठी असेल जुई योगेश माने आणि ऋत्विक योगेश सुर्वे यांच्याकडून मालिकावीरासाठी ऍक्टिवा किंवा ज्युपिटर बाईक या मंचावरती दिसेल. हे शब्द आहेत आपले गणपतपुळा ग्रामस्थ आणि चंडिका मित्रमंडळ मानेवाडी यांचे. धन्यवाद योगेश दादा. धन्यवाद पिंटू. नक्की तुझ्यासाठी हा भावनिक क्षण होता. पण भावा, ही जी गर्दी जमली आहे ना, ही फक्त तुझ्यामुळे जमते. त्यामुळे तुला खूप खूप शुभेच्छा. ज्युपिटरच काय, योगेश आणि दादा सुर्वे दादा दोन्ही पण योगेश आहेत. त्यामुळे हे हे जर का बरोबर असतील तर नक्कीच तू सर्वांच्या साक्षीने हा सोहळा पुढच्या वर्षी आपण बघायला मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. ओव्हर टू यू. आणि योगेश दादाला मी विनंती करतो की त्यांनी आपले 2 शब्द व्यक्त करावेत. मित्रांनो नमस्कार. अरे जोश आहे की नाही? एवढे सगळे आपले प्रेक्षक बघलेत, प्रेक्षक वर्ग, बरोबर की नाही? मित्रांनो, फक्त या चंदिका मित्र मंडळ GPL पर्व 6 कसं वाटतंय तुम्हाला? ग्रेट. सगळ्यांना थोडा आवाज थोडासा आवाज पोचला पाहिजे, इकडे पोचला पाहिजे. नक्की ना? पुढच्या वर्षी पर्व 7 खेळायचं आपल्याला. तयार आहात की नाही? नक्की जोरदार तयारी करा. पण मित्रांनो लक्षात ठेवा, चंडिका मित्र मंडळ पर्व 6 आणि आयोजक पिंटू उर्फ संकेत गावणकर आणि त्याचे सगळे सहकारी. मी सगळ्यांची नावं घेऊ इच्छित नाहीये, पण आर्यन माने, मी आता त्या स्वतःहून नाव ऐकतोय, माझा भाऊ अंश माने आणि सगळे त्याचे सहकारी जे काय मेहनत घेतात त्यांच्यासाठी मित्रांनो एकदम जोरदार टाळ्या, एकदम जोरदार टाळ्या. काय माहिती आहे का, ही स्पर्धा संपन्न करणं, बरोबर की नाही? ही स्पर्धा संपन्न करणं त्यासाठी की जी काय मेहनत घेतली जाते, ही पिंटू गावणकर आणि त्याचे जे काय सहकारी त्यांनी एवढी मनापासून मेहनत घेतली आहे ना. मी त्या दिवशी त्याशी फोनवरती संपर्क केला. तो संध्याकाळी 7 वाजता यायचा, रात्री 2 वाजता घरी जायचा. मित्रांनो हे आपल्या सगळ्यांसाठी आहे, बरोबर की नाही? तर त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
आणि मित्रांनो हे लक्षात ठेवा, ही GPL जी आहे ना, गणपती प्रीमियर लीग, ही यशस्वी करण्यासाठी गणपती बाप्पा चरणी आपण राहतोय, गणपती बाप्पाच्या गावामध्ये राहतोय. पण ही जी काय सद्बुद्धी देते ह्या पिंटूसाठी आहे. पिंटूसाठी आहे ना जोरदार टाळ्या. मित्रांनो हे येणारे जे काय पर्व असेल ह्याच्यापेक्षा मोठ्या जल्लोषात आपण साजरं करू, ही माझी कमिटमेंट आहे. आणि माझा इथे आलेला मित्र, आम्ही दोघं जीवाभावाचे मित्र आहेत. लक्षात ठेवा, योगेश माने आणि योगेश सुर्वे, आमच्या दोघांच्या सहकार्याने आता जे पिंटूने अलाउन्स केलं ना, जे काय अलाउन्स केलं त्यासाठी मी तत्पर आहे. मित्रांनो येणारे पर्व 7 त्यासाठी जे पिंटूने कमिटमेंट केली ना, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयारीत राहायचं. त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार. प्रयत्न नाही म्हणजे आपण कमिटमेंट दिलीच आहे. ज्युपिटर किंवा ॲक्सेस मॅन ऑफ द सिरीजसाठी आम्ही खंबीर असणार. तुम्ही सगळ्यांनी तयारी करायची. आणि माझा क्लासमेट अमित घनवटकर कुठे गेला? अमित दादा गायब. आणि मी बरंचसं बघितलं, अमित दादा आपल्याबरोबर आहेच. अमित दादाचं पण हार्दिक स्वागत या स्पर्धेमध्ये. आणि माझा एकदम सहकारी आहे. आणि तुमच्या नजरेमध्ये तुम्ही बघाल तर माझा एक मित्र आहे, खरंच तुम्हाला सांगू इच्छितो, पंकज खेऊर. आम्ही एका क्लासमध्ये शिकलेलो आहे मित्रांनो. तुम्हाला सर्वांना सांगतो, एका क्लासमध्ये शिकलेलो आहे. मी दररोज मॅच बघत होतो. माझी जुई स्पोर्ट्स म्हणून संघ मालक मी होतो. काही कारणास्तव बघा, क्रिकेटमध्ये हा मित्रांनो हार जीत असते, मला काही फरक नाही. म्हणजे हार जीत कोणता तरी संघ जिंकायचा आहे, कोणता तरी संघ हरायचा आहे. हार जीत असल्याशिवाय काही प्रॉब्लेम नाही आहे. पण माझा मित्र अंपायरिंग करत, काय बोलतात ना, अंपायर होता. मला एवढा अभिमान वाटला ना खरंच, म्हणजे की पंकजसाठी एक जोरदार टाळ्या मित्रांनो खरंच. आणि मी ज्या शाळेमध्ये शिकलो मित्रांनो, बळीराम परगर विद्यालय, त्या शाळेचे शिक्षक आज आमच्या समोर उपलब्ध आहेत. दरवचकर सरांसाठी ना खूप, म्हणजे मी तर म्हणतो खूप खूप थँक्यू सो मच सर. आज तुम्ही मला शिकवलंय, आज मी घडलोय तुमच्यामुळे, आणि आज मी या स्टेडियमवरती उभा आहे. थँक्यू सो मच सर. आणि मित्रांनो येणारे पर्व 7 त्यासाठी तुम्हाला सगळ्यांनी जल्लोषात या, त्यासाठी आम्ही तयार आहोत. थँक्यू सो मच. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला जाऊया मंचाच्या दिशेने. आपण थोड्याच वेळामध्ये सत्कार उरकून घेऊया, त्यानंतर लगेचच फायनलला सुरुवात होईल. हॅलो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष श्री रुपेशजी जाधव यांचा इथे सन्मान केला जातोय. श्री ऋषिकेशजी माने यांनी मंचावरती यायचंय. ऋषिकेशजी माने. वैभवजी पवार आमचे पत्रकार मित्र हे देखील इथे उपस्थित झाले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. ऋषिकेशजी माने जर का मंचावरती यायचंय. ऋषिकेशजी माने. हॅलो. त्यानंतर महेशजी राणे इथे जर का उपस्थित झाले असतील, त्यांनी देखील मंचावरती यायचे. महेशजी राणे यांच्याकडून देखील मोलाचं सहकार्य केलं जातं. त्यानंतर आमचे मित्र अमरजीत येदरे जर का इथे उपस्थित असतील, त्यांनी देखील मंचावरती यायचंय. अमरजीत येदरे. कारण मित्रांनो या संपूर्ण 5 वर्षाच्या स्पर्धेचा विचार केला तर गेली 5 पर्व आपण भवानी स्पोर्ट ते टी शर्ट परिधान करतोय. मित्रांनो चांगल्या क्वालिटीमध्ये हे टी शर्ट मारून दिले जात आहेत.
अमरजित येद्रे यांच्याकडून त्यांचा देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. ऋषिकेशजी माने यांच्याकडून सत्कार केला जातोय. श्री रुपेशजी जाधव तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना. शाल श्रीफल सन्मान चिन्हाने बुके देऊन सन्मान केला जातो. इथे तालुका अध्यक्ष श्री रुपेशजी जाधव ऋषिकेश माने. रुपेशजी जाधव शाल श्रीफल आणि मंडळाचं सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर अभिलाष अतुल पिलनकर यांना देखील सन्मानित केले जाते ऋषिकेशजी माने यांच्याकडून. त्यानंतर अमितजी घनवटकर यांना देखील इथे सन्मानित केले जाते. अमितजी घनवटकर सचिन सांडीम यांनी सन्मानित करायचंय अमित दादा घनवटकर यांना. कारण मित्रांनो या अमित दादासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन देत. कारण कुठेही पंचक्रोशीमध्ये स्पर्धा होऊन दे अमित दादाशिवाय स्पर्धा अपूर्ण आहे. कारण प्रत्येक टुर्नामेंटसाठी सहकार्य केलं जातं अमित दादा घनवटकर यांच्याकडून. त्यांचा देखील इथे सन्मान केला जातोय आमच्या मंडळाचे सदस्य सचिनजी सांडीम यांच्याकडून. त्यानंतर उमेशदादा भन्सारी यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. सचिनजी सांडीम यांनी सन्मान करायचा आहे. उमेशदादा भन्सारी यांनी देखील आपल्या मंडळाला मोलाचं सहकार्य केलं गेलं. त्यानंतर अमरजितजी येद्रे यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. कारण हे मोलाचं सहकार्य आहे. कारण ऋषिकेश माने यांनी सन्मान करायचा आहे अमरजितजी येद्रे. त्यानंतर योगेशजी माने यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. योगेशजी माने आमचे मंडळाचे सहकारी. कारण आधारस्तंभ बनावा लागेल. किशोरजी गुरव यांच्याकडून हा सत्कार केला जातोय. योगेशजी माने यांचा इथे सन्मान केला जातोय. योगेशजी सुर्वे आणि किशोरजी गुरव यांच्याकडून सत्कार केला जातो. योगेश दादा सुर्वे तसेच योगेशजी माने यांचा जिवलग मित्र असतील. कारण या स्पर्धेसाठी मित्रांनो ठाण्यातून इथपर्यंत आलेत. कारण योगेश दादाचा विचार केला तर आपला संघ नक्कीच काल स्पर्धेतून बाहेर पडलाय. त्यानंतर गौरव डोंगरे यांचा गुलाब पुष्प देऊन इथे सत्कार केला जातोय. गौरव डोंगरे संपर्क अध्यक्ष. त्यानंतर राजू पाचकुडवे यांचा देखील इथे सत्कार केला जातोय गुलाब पुष्प देऊन. मंडळाचे सदस्य आर्यन माने यांनी गुलाब पुष्प देऊन सत्कार करायचा आहे. मान्यवरांनी मैदानावरती आलात तरी चालेल. आपण इथे सत्कार सर्व उरकून घेऊया मान्यवर.
मान्यवरांनी बसून घ्यायचंय. आणि सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतोय, कारण आम्ही 2 दिवस अगोदर बकासूर बैलगाडा शर्यतीतील बकासूर आणण्याचा प्रयत्न केला होता मित्रांनो. सर्व नियोजन झालं होतं, परंतु आजच्या दिवसामध्ये त्या बकासुराचं मैदान लागल्यामुळे नक्कीच यावर्षी हे स्वप्न पूर्ण झालं नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये किंवा पुढच्या वर्षामध्ये नक्कीच बकासूर आणण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. सहकार्य करायचंय. राजूदादा पाचकुळवे यांचा देखील इथे सन्मान केला जातोय गुलाब पुष्प देऊन. आर्यनजी माने गुलाब पुष्प देऊन सत्कार करायचा. हॅलो. त्यानंतर सौरभ पाटील उपतालुका अध्यक्ष मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. तसेच सोमनाथ पिलनकर विभाग अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. संदीपजी राटे गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. सोमनाथ पिलनकर त्यानंतर नवनाथ साळवी उपविभाग अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. संदीपजी राटे यांनी मंडळाचे सदस्य. त्यानंतर दरवसकर सर यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. योगेशजी गावणकर यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचंय. त्यानंतर तसेच गेली 2 पर्व आपण 4थं आणि 5वं पर्व ज्या मैदानावरती खेळलो गेलो ते आमचे अशोक काका यांचं देखील इथे गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं. योगेशजी गावणकर यांनी स्वागत करायचंय अशोक काका माने यांचं, कारण त्यांच्या देखील जागेमध्ये जागा उपलब्ध करून दिली होती. 2 पर्व नक्कीच आपण त्या मैदानावरती पाहिली होती, परंतु या 6व्या पर्वामध्ये नक्कीच आपण चंडिका मित्रमंडळाच्या होम ग्राउंड वरती जीपीएल संपन्न करताना दिसतोय. त्यानंतर महेश काका राणे यांचं देखील योगेशजी गावणकर यांनी सन्मान करायचा आहे गुलाब पुष्प देऊन. या सर्व मान्यवरांमुळे आपणच ही स्पर्धा संपन्न करतोय मित्रांनो. त्यानंतर आमचे मित्र ज्यांनी या स्पर्धेची जाहिरात सर्व जनतेपर्यंत पोहोचवली, आमचे पत्रकार मित्र वैभवजी पवार यांचं देखील इथे गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जात आहे. ऋषिकेश माने यांनी स्वागत करायचंय. त्यानंतर कल्पेशजी सुर्वे यांचं देखील इथे स्वागत केलं जात आहे. कल्पेशजी सुर्वे त्यानंतर प्रशांतजी गुरव यांचा इथे शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातोय. किशोरजी गुरव यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. प्रशांतजी गुरव शाल श्रीफळ आणि मंडळाचं सन्मान चिन्ह दिलं जातंय. आप्पा काका यांनी सन्मान करायचा आहे प्रशांतजी गुरव. उमेश दादा बनसारी यांचा देखील सन्मान केला जातो इथे. त्यानंतर मित्रांनो आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही स्पर्धा पोहोचवली गेले ते आमचे मित्र सौरभ दादा मयेकर आणि संपूर्ण टीम यांचा इथे सन्मान केला जातोय. योगेशजी गावणकर आणि योगेश दादा सुर्वे यांच्याकडून एक भेट वस्तू, कारण ही स्पर्धा मित्रांनो संपूर्ण आपली घरातली स्पर्धा समजून सौरभ दादा या स्पर्धेला सहकार्य करत असतो आणि आज यांच्यामुळे शक्य झाले ही स्पर्धा आपण कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवले आणि त्यांचा इथे सन्मान केला जातोय. योगेश दादा सुर्वे तसेच आपल्या मंडळाचं सन्मान चिन्ह शाल श्रीफळ
आणि बुके देऊन इथे सत्कार केला जातोय. बुके. त्यानंतर नक्कीच आपल्यापासून आता मुंबईला जाण्यासाठी सुरेश काका चव्हाण निघून गेले इथून, परंतु या स्पर्धेला भेट देऊन गेले. कारण सुरेश काका चव्हाण यांचं गेली 6 वर्ष या स्पर्धेला मोलाचं सहकार्य असतं. कारण त्यांच्या सहकार्यामुळेच आपण ही स्पर्धा संपूर्ण पार करत असतो. कारण मित्रांनो, ही स्पर्धा भरवत असताना प्रथम पारितोषिक मोठं ठेवावं लागतं. त्यामुळे आपण नक्कीच सुरेश काकांपर्यंत जातो आणि ते प्राइज आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं. त्याने देखील मोलाचं सहकार्य केलं, त्यांचे देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून. त्यानंतर मित्रांनो, ही स्पर्धा संपन्न करत असताना या संपूर्ण स्पर्धेसाठी गेली 5 दिवस पंचगिरी म्हणून पाहिली गेली. ते आमचे मित्र असतील प्रशांतदादा भोते, यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. मंडळाचं सन्मान चिन्ह, शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार केला जातोय. ऋषिकेशजी माने मंडळाचे सदस्य यांनी हा सन्मान करायचा आहे. शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन. त्यानंतर आमचे मित्र पुन्हा एकदा, कारण या पंचक्रोशीचा विचार केला तर मित्रांनो, हे पंच नक्कीच प्रत्येक टुर्नामेंट मध्ये पाहण्यासाठी दिसतात. पंकज दादा असेल, स्वतः मी असेल किंवा प्रशांत दादा असेल, त्यानंतर विकास दादा गोंडबरे असतील, पंकज दादा खेऊर यांनी देखील यायचंय मंचावरती आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. गेली 5 रजनी आणि नक्कीच मित्रांनो 2 दिवसानंतर या आपण नवीन पर्वाला सुरुवात करतोय, म्हणजेच मानेवाडी प्रीमियर लीग पंचक्रोशी मर्यादित. त्या दिवशी देखील हे पंच आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील या मैदानावरती. त्यानंतर विकासदादा गोंडबरे यांनी देखील यायचंय आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर अमोलजी कोलगे यांनी देखील यायचंय मंचावरती. अमोलजी कोलगे असतील, त्यानंतर आपल्यापर्यंत तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवला गेला ते आमचे मित्र तुषारजी माने यांनी देखील इथे यायचंय. त्यानंतर प्रथमेशजी कावणकर जर का इथे असतील त्यांनी देखील इथे यायचंय. आशिष माने यांच्याकडून हा सन्मान केला जातोय विकासदादा गोंडबरे यांचा. त्यानंतर अमोलजी कोलगे पूर्ण गेली 4 ते 5 वर्ष समालोचनाचा कारभार सर्व हातामध्ये मी दिल्यानंतर बाजूला झालोय आणि ही मंडळी सगळं माझ्या खांद्यावरचं ओझं नक्कीच कमी केलंय या 2 पर्वांमध्ये. ऋषिकेश माने, अमोलजी कोलगे यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर सचिनजी सांडीम हे जे संपूर्ण हॅलोजन दिले गेलेत ते दरवर्षी मंडळाला सहकार्य केले जातं. सचिनजी सांडीम यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव यांच्याकडून हा सत्कार केला जातोय सचिनजी सांडीम यांचा. कारण हे सहकार्य आहे मित्रांनो या स्पर्धेसाठी.
त्यानंतर ओंकार शेलार मैदानावरती यायचं. ओंकार शेलार, कारण तुमच्यापर्यंत नक्कीच समालोचनाचा सर्व आवाज चांगल्या स्वरूपामध्ये पोहोचवला गेला. आमचे मित्र ओंकार शेलार यांचा इथे सन्मान केला जातोय. योगेशजी माने यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे आणि योगेश दादा सुर्वे यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. ओमकार शेलार नक्कीच. मित्रांनो, आजचा 5वा दिवस कशी वाटली तुम्हाला कॉमेंट्री? नक्की पण जोरदार. नक्की या मित्रासाठी ना मित्रांनो 100% टाळ्या झाला पाहिजे. काय माहितीये का, कुणाल दाते सर, चंदू सर यांच्यापेक्षा भारी पण कॉमेंट्री करताना आपल्याला हा मित्र दिसला. माझं स्वप्न आहे एक ना एक दिवस या JPL साठी कुणाल दाते सर किंवा चंदू सरांना मी इथे उपस्थित करेन आणि ओमकार पण इथे असेल. हे माझं कमिटमेंट तुम्हाला सगळ्यांना असेल. मित्रांनो, ओमकारसाठी आहे ना, ओंकार शेलार ह्यासाठी 100% टाळ्या झाल्या पाहिजे. थँक्यू सो मच ओमकार, खूप छान. मी सगळ्या मॅच तुझ्या लाईव्ह बघितल्या, कसंही करून लाईव्ह बघितल्या. हे छोटंसं गिफ्ट माझ्याकडून तुझ्यासाठी हे स्वीकारायचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक सांगू इच्छितो सर्व प्रेक्षकांसाठी, कारण डोंबिवलीमध्ये स्पर्धा चालू आहे. तिथे कॉमेंट्रीसाठी बोलवलेलं असून सुद्धा या JPL साठी इथे थांबला गेला ओमकार शेलार, याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन देत. जसं जितू राजवाडकरचा विचार केला तर प्रत्येक टुर्नामेंटला जितू राजवाडकर नसतो, परंतु JPL स्पर्धा आल्यानंतर गेले 5 वर्ष 5 दिवस कामावरती सुट्टी टाकून त्या स्पर्धेला हजर राहतो तो जितू राजवाडकर. तसंच ओमकार शेलार असेल, एक स्पर्धा आलेली असून सुद्धा या मैदानावरती राहिलाय 5 दिवस. धन्यवाद ओमकार शेलार. त्यानंतर प्रथमेशजी कावणकर, तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवला गेलाय आणि लाईट रोषणाई केली गेले, त्यांचा देखील इथे सन्मान केला जातो. प्रथमेशजी कावणकर, तुषार माने असेल यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आर्यनजी माने यांनी हा सन्मान द्यायचा आहे तुषारजी माने यांना. त्यानंतर सचिनजी सांडीम यांनी सन्मानित करायचं आहे प्रथमेशजी कावणकर यांना, कारण मोलाचं सहकार्य असतं या दोघांचं देखील. वेळात वेळ काढून नक्कीच या स्पर्धेला सहकार्य केलं जातं. त्यानंतर सचिनजी सांडीम सत्कार करतील इथे प्रथमेशजी कावणकर यांचा. त्यानंतर आपल्याला जे मैदानावरती डेकोरेशनसाठी एंट्री गेट दिले गेलेत ते आमचे मित्र कार्तिक घाणेकर आणि प्रथमेश भुते यांनी देखील यायचंय आणि आपला छोटासा सन्मान स्वीकारायचा आमच्या मंडळाकडून. कार्तिक घाणेकर किंवा प्रथमेश भुते जर काही ते हजर असतील किंवा त्यांचे हितचिंतक कोण हजर असतील त्याने यायचं आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मित्रांनो, मोलाचं सहकार्य केलं प्रवीण भुते, तुम्ही देखील आलात तरी चालेल, कारण या 2 गेटमुळे देखील या मैदानाला चांगला गेटअप आलाय, म्हणून तुमचे देखील आभार असतील. प्रवीणजी भुते, नक्कीच विनंती करेन मंचावरती यायचंय प्रवीणजी भुते. त्यानंतर अमित दादा साळवी यांनी या संपूर्ण टुर्नामेंटसाठी चेंडू उपलब्ध करून दिले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. त्यानंतर अमित दादा घनवटकर यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या मंडळाला येथे सत्कारासाठी श्रीफळ लागतं ते आमच्यापर्यंत पोच केलं गेलं होतं, त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील.
आणि जर का कोणाचे आभार मानायचे राहून गेले असतील त्यांनी नक्कीच राग मानून घेऊ नये, कारण गडबडीच्या वेळेमध्ये कोणाचे तरी सत्कार राहून जातात किंवा नाव घ्यायचं राहून जातं, त्यांनी कुणी राग मानू नये. नक्कीच ज्या ज्या वेळेला तुमचं सहकार्य आम्हाला लाभेल तेव्हा नक्कीच आम्ही तुमची आठवण करत जाऊ. धन्यवाद. त्यानंतर या संपूर्ण स्पर्धा संपन्न करत असताना जी जेवणाची व्यवस्था केली गेली ते आमचे उमेशदादा भन्सारे असतील यांच्या इथून वेळोवेळी आम्हाला आमच्या मंडळापर्यंत जेवण पोहोचवलं गेलं. त्यानंतर वेदरे काका असतील यांच्याकडून देखील जेवण पोहोचवलं गेलं, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच हे जेवण करण्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली ते अनंत झोरे यांचे देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून. मोलाचं सहकार्य मित्रांनो सर्वांकडून, त्यामुळे ही स्पर्धा आपण संपन्न करतोय. त्यानंतर परेशदादा कुबडे यांचे देखील आभार असतील आमच्या मंडळाकडून. आता नक्कीच इथे उपलब्ध असते तर मंचावर यायचंय परेशजी कुबडे. त्यानंतर एका सत्काराकडे वळतोय, कारण हे मैदान किंवा ह्या स्पर्धा भरवत असताना फक्त आपण यंग जनरेशन कडे बघतो, परंतु वयस्कर व्यक्ती किंवा वय जरी झालं तरी देखील या क्रिकेटचा मोह कोणाला आवरत नाही. तसे आमचे आप्पा काका असतील त्यांच्यासाठी जरा जोरदार मित्रांनो टाळ्या होऊन देत, कारण जरी मी किंवा आमच्या मंडळाचे सदस्य इथे मैदानावरती हजर नसलो तरी सुद्धा ह्या मैदानावरती काय कचरा पडला असेल किंवा काय पेंटिंग करायचे असेल किंवा हे पडदे कुठचे सैल झाले असतील किंवा अजून काय काम लहान मोठं काम असेल ते पूर्ण करण्याचं पूर्ण भूमिका आप्पा काका यांच्याकडून होते. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन देत मित्रांनो. आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते मी त्यांचा सत्कार करावा असं विनंती करतोय तुम्हाला, कारण या माणसाचं मोठं सहकार्य आहे या स्पर्धेला. सर्व मान्यवरांनी यायचं समोर आप्पा काकांसाठी. टाळ्या वाजवायच्यात मित्रांनो, कारण आपल्या वयामध्ये आपण खेळत असताना या मैदानावरती करतो, परंतु ही त्या वयाची कोणती मर्यादा नाहीये. आप्पा काकांसाठी नक्कीच जोरदार टाळ्या होऊन देत. त्यानंतर जी जेवणाची व्यवस्था केली जाते, कारण क्रिकेटचं नक्कीच वेळ आहे, परंतु ही स्पर्धा संपूर्ण मागे ठेवून घरातून दुटी करून आल्यानंतर जी जेवणाची पूर्ण रात्री 2 वाजेपर्यंत व्यवस्था केली जाते आणि ते सर्व हॉटेलचं किंवा सामान आणलं गेलं जातं ते संपूर्ण 2 ते 3 वाजेपर्यंत पोहोचवून सुरळीत घरी गेलं जातं. अशी व्यक्ती म्हणजे आमचा दीपक म्हणजेच गोंद्या. याच्यासाठी टाळ्या होऊन देत, त्याचा देखील इथे आपण सन्मान करतोय. कारण मित्रांनो मॅच एकही बघत नाही, परंतु सर्व जेवणाची व्यवस्था अजूनही जेवणाच्या इथेच आहे मित्रांनो. आपला सत्कार चालू आहे इथे आणि तरी देखील तो जेवणाच्या इथेच आहे, कारण ते आपले जे इथे कमिटीचे व्यवस्थापन आहे ते सगळे जेवणासाठी जातात, त्यांचं इथे मोलाचं सहकार्य केलं जाते, त्याचा देखील इथे सन्मान केला जातो. किशोरजी गुरव यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. किशोरजी गुरव, दीपक माने यांचा सन्मान केला जातोय. त्यानंतर माझ्यानंतर नक्कीच हातामध्ये ही स्पर्धेचं आयोजन घेताना दिसेल आर्यन माने, याचा देखील इथे सन्मान केला जातोय. तो सन्मान स्वीकारायचा आहे योगेश दादा माने यांच्याकडून. आर्यन माने, कारण मित्रांनो हे मैदान बनवत असताना आजचे 2 दिवस बघितले तर शाळेला देखील दांडी मारले ह्या टुर्नामेंटसाठी, त्याचे देखील आभार असतील. योगेश दादा सुर्वे यांनी देखील जायचं. आर्यन माने यांचा सत्कार केला जातोय. तसेच ही स्पर्धा पूर्ण संपन्न करत असताना गेले 1.5 महिने आम्ही मेहनत घेतोय.
1.5 महिने मेहनत घेतोय, परंतु या 1.5 महिन्यामध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी मेहनत घेतले ती व्यक्ती बघितल्यानंतर जे इथे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांना नक्कीच त्याचा अभिमान वाटेल. मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे. मित्रांनो, आम्ही इथून मॅच संपल्यानंतर 2:30 ते 3 वाजता घरी जातोय. ती व्यक्ती देखील आमच्या बरोबर 2:30 ते 3 वाजता घरी जाते आणि सकाळी पुन्हा एकदा शाळेत उठून जाते. पुन्हा एकदा संध्याकाळी 4:30 किंवा 5 वाजता शाळेतून सुटल्यानंतर पुन्हा मैदानावरती येते. झोप ना भूक काही नाहीये. मूर्ती लहान आहे. त्या माणसाचा आमच्या मंडळाकडून सत्कार करतोय आम्ही. अंश माने यांनी मैदानावरती यायचे. अंश, कारण मित्रांनो याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन देत. कारण चंडिका मित्रमंडळचं नक्कीच एक आर्यन माने भविष्य आहे माझ्या पाठीमागे तरी नक्कीच, कारण त्याच्या पाठीमागे हे भविष्य येताना दिसतंय. म्हणून आम्ही विशेष सत्कार करतोय आर्यन माने आणि सर्व मान्यवरांनी त्याचा सत्कार करायचा. बिट्टू याचा, योगेशजी माने यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक असेल त्याच्यासाठी अमित दादा घनवटकर यांच्याकडून विशेष सत्कार केला जातोय. कारण मित्रांनो पुरेपूर आमच्या एवढीच मेहनत घेतली जाते. याच्याकडून मंडळाकडून एक टी शर्ट दिलं जातंय उगवता तारा म्हणून. त्यानंतर एक सन्मान चिन्ह दिलं जातंय. प्रेक्षकांकडे टाळ्या वाजवा. रात्री 3 वाजले तरी हा इतिहास असायचा. आम्ही खेळत असलो तरी देखील इथे उभा असायचा. ह्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन लावलेत. हे आपले जे चषक आहेत किंवा स्टंप असतील, अजून काय खुर्च्या, हे जी सर्व काम आहेत तो एकटा सर्व हे एवढे मोठे शिल्ड घेऊन आपल्या खांद्यावरून घेऊन जाणारा ही एक व्यक्ती आहे. आणि न सांगता कोणतेही सांगायला नाही लागायचं की हे कर ते कर, न सांगता तो घेऊन जायचा. नक्कीच एक उगवता तारा या स्पर्धेला लाभलेला पाहतोय. ओटी पिंटू आता शेवटचा सत्कार आपण करतोय योगेशदादा सुर्वे यांचा शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन, आणि नक्कीच फायनल सामन्याकडे जाताना दिसू आपण. अमितदादा घनवटकर याने हा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी बक्षीस समारंभ आभार प्रदर्शन या ठिकाणी मी संपन्न होतो असं जाहीर करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो संकेतला पुन्हा एकदा, संकेत आपण मध्यस्थानी यायचंय. योगेश दादा सुर्वे, कारण योगेश माने आपलेच आहेत. योगेश दादा विनंती करतो त्यांनी योगेश मानेला घेऊन जायचंय. आणि पिंटूसाठी जरा शाल आणि श्रीफळ देऊन पिंटूसाठी जरा सरांना विनंती करतो. सर, महेशजी, कल्पेशजी, उमेशजी, वैभवजी पवार, रुपेश दादा, अभिलाष, आम्ही आता सर्वांनी, बंड्या, सर्वांनी पुढे यायचंय. एक मिनिट सर, पिंटूसाठी हे सर्व श्रेय माझं नाही, माझ्या मंडळाच्या सर्व सदस्यांचं आहे. सर्व सदस्यांनी पण यायचंय माझ्या बरोबर, सर्व सदस्य. माणूस, कारण हे श्रेय आहे. माणूस अशा वेळेलाच मोठा होतो जेव्हा असं बोलतो. पिंटू जरा तू पुढे यायचंय. सर्वांनी यायचंय, लहान मुलं देखील, कारण यांनी देखील मोलाचं सहकार्य केलंय या स्पर्धेसाठी. यानंतर दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती करतो की हा 16 संपल्या त्यांनी ईश्वरदादा गुरव यांनी देखील यायचंय. लाईन आउट घ्यायचंय, लाईन अप व्हायचंय. दोन्ही संघ अंतिम संघातील, अंतिम सामन्यातील सहभागी संघ, दोन्ही संघांचे कर्णधार आपला संघ घेऊन त्यांनी लाईन अप व्हायचंय. मित्रांनो, पिंटू गावणकर आणि याची सगळी टीम कसं वाटतंय तुम्हाला? हे उगवते तारे आहेत सगळे, लक्षात ठेवा, उगवते तारे. मित्रांनो लक्षात ठेवा, क्रिकेट कोणासाठी खेळा, गावासाठी खेळा, वाडीसाठी खेळा, नंतर स्वतःसाठी खेळा. गावाचं नाव उज्ज्वल करा, वाडीचं नाव उज्ज्वल करा, स्वतःचं नाव ऑटोमॅटिक उज्ज्वल होणार आहे. नक्की की नाही?
मित्रांनो नक्कीच हे लक्षात ठेवा, क्रिकेट हे स्वतःसाठी खेळू नका, गावासाठी खेळा, वाडीसाठी खेळा, ऑटोमॅटिक स्वतःचं नाव नक्कीच उज्ज्वल होणार आहे. तर मित्रांनो सगळ्यांना मी विनंती करतो, एकदा ना पिंटू गावणकर साठी संकेत गावणकर यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या, 100% टाळ्या. कारण ते हे जीपीएलचं पर्व आहे ना 6, हे त्याच्यामुळे आज आपण बघतोय, लक्षात ठेवा. आणि येणारं 7वं पर्व ह्याच्यापेक्षा दुप्पट जल्लोषात आपण साजरं करू, हे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. मित्रांनो पिंटू गावणकर याचा सत्कार करण्यासाठी हे सगळे आपले मान्यवर, लक्षात ठेवा सगळे मान्यवर, या सगळ्यांना शुभेच्छा द्या, जेणेकरून 7वं पर्व ह्याच्यापेक्षा दुप्पट जल्लोषात साजरं करण्याची आपल्याला सगळ्यांना खासियत असेल. लक्षात ठेवा मित्रांनो, लक्षात ठेवा. पिंटूच्या भोवती दुनिया होते गोळा, म्हणूनच नाथ खुळा नाथ गणपती पुळा. माझा क्लासमेट अमित घनवटकर. अमित थँक्यू सो मच. पुढे यायचं अमित. बरोबर आहे योगेश. Thank you so पिंटूसाठी पिंटूसाठी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. मित्रांनो जोरदार टाळ्या. करतो. मला माहिती आहे, आपण लाईन अप व्हायचंय. फायनल साठी आपल्याला खूप वेळ होतोय. थँक्यू पिंटू. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती करतो की त्यांनी लाईन अप व्हायचंय. अंतिम सामन्यातील दोन्ही सहभागी संघ, थँक्यू सो मच. दोन्ही संघांच्या आता होणारा संघनायकांना सामना विनंती final, करतो. ओव्हर अंतिम टू यू सामना. पिंटू. हॅलो, किशोरजी गुरव यांनी इथे यायचंय. किशोरजी गुरव, किशोरजी गुरव, किशोरजी गुरव मंचावरती यायचं इथे. किशोरजी गुरव, अमित दादा कनवटकर यांचा इथे सन्मान करायचा. किशोरजी गुरव, ह्या सहकार्यामुळे आम्ही हे मंडळ उभं आहे. ह्या सहकार्यामुळे किशोरजी गुरव यांचा देखील इथे सन्मान होऊन दे, कारण हे मोलाचं सहकार्य आहे किशोरदादा गुरव यांचं. आणि चंडिका मित्रमंडळचा कणा म्हटला तरी चालेल, आधारस्तंभ किशोरदादा गुरव. मान्यवर, सर्व मान्यवरांनी लाईनअप मध्ये यायचं. मान्यवर,